नमस्कार. आपण आज दिवाळीनिमित्त इथे भेटत आहोत. प्रुडंटच्या पंचपक्वान्न या कार्यक्रमात तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर तसंच तुम्हाला दिवाळीच्याही खूप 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 शुभेच्छा आहे. तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना करून आज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या पोह्यांची रेसिपी बघायची आहे. गोव्यात काय काय प्रकारचे पोहे केले जातात हे आज आपण बघणार आहोत. तर आज आपण बघूया आधी पोहे काय काय प्रकारचे केले जातात. तर सुरुवातीला आपण फोडणीचे पोहे करतो, त्यानंतर दही पोहे किंवा ताक पोहे, दुधाचे पोहे, गूळ पोहे, कढी पोहे म्हणून केले जातात. त्याच्यासोबत त्याच्याबरोबर म्हणून खाण्यासाठी आंबाडा किंवा भोपळ्याचं भरीत, कायरस, आता सध्या बिमला उपलब्ध नाही आहे त्यामुळे बिमलाचं गोड लोणचं हे सुद्धा इथे केलं जातं त्याच्याबरोबर खाण्यासाठी म्हणून. तर आज आपण पोह्यांचे फायदे ते सुद्धा बरोबर बघणार आहोत. तसंच गावठीच पोहे का वापरले जातात हे सुद्धा आपण बघूया. जब आपण एक एक पोह्यांचे प्रकार बघतो त्याबरोबर आपण पोहे कसे केले जातात, काय केलं जातं हे सुद्धा बघूया. तर पोह्यांचं महत्त्व म्हणजे पोह्यात फायबर्स असतात, मॅग्नेशियम, आयर्न हे चांगल्या प्रमाणात असतं त्यामुळे ते पोटासाठी चांगले आहेत. जर पोहे आपण एक वाटीभर पोहे खाल्ले ते पोटात असे पूर्ण फुगल्यासारखे होतात त्यामुळे आपल्याला भूक लागत नाही. ते वजन कमी करण्यासाठी एक चांगला उपक्रम आहे की आपण पोहे खाल्ले, त्यात वेगवेगळ्या भाज्या घातल्या म्हणजे त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू वाढते. ज्यावेळी म्हणजे आधीच्या काळात भात पेरणी व्हायची, आता दिवाळीच्या सीझनमध्ये ते भात कापून घरचं भात असायचं तर ते भात भिजत घालायचे, त्याच्यानंतर ते भाजायचं, मग ते आधी घरातच ते काढले जायचे, कांडप म्हणतात त्याला. ते पोहे काढले जायचे आणि घरगुती आपले स्वतःचे पोहे असे म्हणून ते पोहे खाण्याची पद्धत पडली असावी काय. तर आज आपण इथे प्रुडंटच्या पंचपक्वान्न या कार्यक्रमात पोह्यांचे गोव्यामध्ये केले जाणारे विविध प्रकार बघणार आहोत. आज आपण इथे पहिल्यांदा सुरुवातीला दूध पोहे करतो आहे. त्यासाठी लागणारं आता साहित्य बघूया. तर हे आपण वाटीभर पोहे घेतले, हे सुके पोहे आहे, लाल पोहे म्हणतात त्याला. हे आता तेच पोहे आपण भिजवून घेतले आहेत. त्यात थोडंसं किंचितचं मीठ, ही वेलची पावडर आहे, साखर आहे आणि दूध आहे. तर आता आपण सुरू करूया कृती करायला. हे पोहे आपण चांगले 2 वेळा धुतले तरी असे मऊ होतात. जास्त वेळ पाण्यात ठेवले तर ते खूपच असे मऊ एकदमच लगदा होऊ शकतो त्याचा. त्यामुळे 2 वेळा पाणी घालून टाकायचं आणि हे असे पोहे चांगले असे भिजले जातात. हे आता पोहे घेऊया आपण. एक वाटीभर पोहे घेतले, त्यात आधी मीठ घालूया कारण नंतर मीठ घातलं तर शक्यतो दुधात आपण मीठ वापरत नाही पण चवीपुरतं मीठ घालून घेऊया आपण. हे मीठ घालून ठेवलं आधी तरी चालतं आहे. चांगलं पोह्यांना मीठ लावून घेऊया आपण. चवीनुसार साखर, त्यात आता थोडी वेलची पावडर घालूया. हे मिक्स करून घेऊया चांगलं. हे मिक्स झालेलं आहे आता चांगलं. आता दूध घालूया त्यात थोडं. हे एक मोठा ग्लासभर आपण दूध वापरलेलं आहे. हे चांगलं ढवळून घेऊया कारण साखर त्यात विरघळायला हवी. तर हे आपले साधे सोपे सरळ म्हणजे 5 मिनिटात होण्यासारखे दूध पोहे तयार आहेत. तर खाण्याच्या आधी 5 ते 10 मिनटं आपण हे असे भिजवून ठेवू शकतो. जास्त वेळ ठेवले तर त्याचा एकदमच लगदावून ते मिक्स म्हणजे एकदम चिकट होऊ शकतात ते. त्यामुळे आधी 5 ते 10 मिनटं आपण हे असे मिक्स करून ठेवू शकतो. त्यानंतर 10 मिनिटांनी आपण ते सर्व करू शकतो. हे आता आपले दूध पोहे तयार आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात आपले दूध पोहे तयार होतात. तर आता आपण दूध पोहे बघितले, त्याच्यानंतर आपण बघूया दही पोहे. तर दही पोह्यांसाठी लागणारं साहित्य आधी आपण बघून घेऊया.
त्याच्यासाठी पण आपण हे लाल पोहेच घेतलेले आहेत. लाल पोह्यामुळे कसं होतं ते जास्त असे मऊ पडत नाहीत लवकर. त्यामुळे आपण जसा वापर करायचा असेल तसं ते दही पोहे म्हणजे पोहे घालून त्यात ते आपल्याला काय हवं असेल ते मिक्स करून तसं वापरू शकतो. हे असे भिजवून ठेवल्यानंतर त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. हे असे सुखे राहतात, जास्त चिवट होत नाहीत किंवा अगदीच गोळा झालं असं होत नाही. त्यामुळे हे असे आपण भिजवून ठेवू शकतो. जसे आपल्याला उपयोगात येतील तसे काढायचे, बाकीचं साहित्य मिक्स करून ते आपण वापरू शकतो. तर आपण पुढे साहित्य बघूया. हे लाल पोहे आपण भिजवून घेतलेत 1 वाटीभर. त्याच्यासाठी लागणार आहे खोबरं. हे आपण खोबऱ्याचंच वाटण केलेलं आहे. हिरवी मिरची, आलं आणि खोबरं. त्याच्यानंतर हे आहे थोडं ताक, साखर आहे आणि चवीपुरतं मीठ आहे. तसं हे आपण दही लावून घेतलेलं आहे. हे आपण घरी लावलेलं ताजं दही आहे. दही शक्यतो जास्त आंबटही नसावं किंवा जास्त गोडही नसावं. त्यामुळे ते जास्त आंबट झाले तर ते खूप मग आंबटपणा वाढत जातो त्याचा. त्यामुळे ते जरा गोडच दही वापरावं शक्यतो. आणि जे ताक घेणार आहे ते जरा आंबट असावं. त्यामुळे ते दोघांची चव एकत्र चांगली येते, कारण आंबट गोड असं ते मिक्सचर होतं त्याचं. मग तर आता आपण दही पोहे करायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण हे पोहे घेऊया. पोहे घेतलेले आहेत. त्यात आपण हे आता वाटण घालूया आधी. ह्यात जास्त आपण तिखट करायचे, कारण ते तिखट, गोड, आंबट अशी एक चांगली चव येते त्याची. त्यामुळे हे शक्यतो मिरच्या आपण जरा तिखट जास्त घालायचे. त्यामुळे तिखटपणा, त्यात थोडी साखर आणि आंबट असं ते कॉम्बिनेशन होतं आहे. ह्यात मिक्स करून घेऊया. त्यात आता चवीपुरती साखर घालूया. आता आपण ह्यात 2 चमचे साखर घातलेली आहे. तसं अर्धा चमचा आम्ही आधी मीठ घालून घेऊया. ह्यात आपण दही घालून घेऊया. असं घट्टसर दही. असं लागेल तसं आपण दही त्यात मिक्स करू शकतो. एकदमही घालून ठेवू नये, कारण ते पोहे सगळे ते ॲब्झॉर्ब करून घेतात, मग त्याचा लगदा होतो. तसे चांगले लागत नाहीत ते. तसं आलं वापरल्यामुळे आपल्या पचनाला पण ते आलं चांगलं आहे. हे सुद्धा झटपट होणारे असे पोहे आहेत. थोडंसं ताक घालून घेऊया आपण. तर याची अशी कन्सिस्टन्सी लागते. हे असं करून ठेवू शकतो. जर आपल्याला गरज भासेल की थोडे दाटसर झाले तर दही किंवा ताक, इवन जर जास्तच आंबट झाले असेल तर अर्धी वाटी आपण दूधसुद्धा ॲड करू शकतो त्यात. त्यामुळे चव त्याची मेंटेन राहते त्यासारखी. किंवा आंबट जास्त वेळ करून ठेवल्यानंतर ते आंबट होण्याची शक्यता असते गरमीमुळे, किंवा खराब होऊ शकतात. ते थोडंसं जर दूध ॲड केलं तर आपण त्याची चव चांगली राहते तशी. तर आपले दही पोहे इथे तयार आहे. आपण ते सर्व करून घेऊया. आता आपण ह्याचा पोह्यांचा तिसरा प्रकार बघूया. तो जरा वेगळा प्रकार आहे. त्याला नाव म्हणजे कढी पोहे. तर आता आपण कढी पोह्यांसाठी लागणारं साहित्य बघूया. त्याच्यासाठी लागणार आहेत भिजवलेले लाल पोहे, जिरं, चवीनुसार चिंच, मिरी, गूळ, मीठ, खोबरं खोवलेलं आणि मिरच्या, पाणी वाटण्यासाठी. तर आता आपण काय करूया, तर हे जिरं आहे. साधारण 1 चमचाभर जिरं घेऊया आपण. त्यात आपण 5-6 मिरी घालूया. तिखट हवे असेल तर आपण मिरीचं प्रमाण वाढवू शकतो, कारण मिरी आणि मिरची ह्याच्यावरच त्या तिखटपणा उतरतो त्या पोह्यात. आता हे आपण 1 चमचाभर तेल घालून हे भाजून घ्यायचं आहे, जिरं आणि मिरी. हे भाजून झाल्यानंतर त्यात आपण मिरच्या घालायच्या आहेत. ह्या आपण मिरच्या पण वेगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. हे भाजून झाल्यानंतर त्यात आपण खोबरं घालायचं आहे. एक अर्धा वाटी किंवा 1 मोठी वाटी आपण खोबऱ्याचा चव घेऊ शकतो. त्यात चवीपुरता गूळ,
अशी थोडी चवीपुरती चिंच, जास्त घालायची नाही आहे चिंच, चवीपुरतं मीठ. बारीक पेस्ट वाटून घ्यायची आहे, जशी चटणी वाटतो आपण त्याचसारखी ही चटणी वाटून घ्यायची आहे पाणी घालून. ते वाटून झाल्यानंतर ही अशी पेस्ट तयार होईल. हे वाटणाची पेस्ट आहे. तर आपण पोहे आता भिजवून घेऊया या चटणी. त्यासाठी आपण एक बाउल घेऊया, पोहे घालूया. हे जरा पातळ करून घ्यायचं आहे आपण. हे अशी पातळसर पेस्ट करायची आहे त्याची. अशी पातळ अशी पेस्ट तयार केलेली आहे, ते आता आपण पोह्यामध्ये ॲड करू आणि चांगले मिक्स करूया पोहे आपण. तसंच खोबऱ्याचा इथे रस काढून घेतलेला आहे, कारण हे पोहे तसे चवीला जरा तिखटच करतात. त्यामुळे जर लहान मुलं असतील किंवा शक्यतो तिखट कमी खाणारे लोक असतील, त्यांनी यावरती हा रस घालून सुद्धा ते तिखटपणा त्याचा कमी होऊ शकतो. त्यामुळे हा रस शक्यतो कायम त्या पोह्यांसोबत ठेवावा. त्यामुळे तिखटपणा आपण त्याचा बॅलन्स करू शकतो ह्यात. तर आपले कढी पोहे तयार आहेत. तर आता आपण चौथा प्रकार बघणार आहोत पोह्यांचा, सगळ्यांच्या आवडीचा प्रकार आणि हमखास दिवाळीच्या पोह्यांमध्ये ह्याचा आवर्जून केला जाणारा प्रकार म्हणजे फोडणीचे पोह. गोव्यात प्रचलित म्हणजे फोडणीचे पोह. तर त्याच्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. हे आहेत आपण घेतलेले पांढरे पोहे आहेत. पांढरे पोहे घेतल्यामुळे फोडणीच्या पोह्यांना पांढरे पोहे जरा चवीला चांगले लागतात, म्हणून आपण पांढरे पोहे घेतलेले आहे. त्याच्यासाठी फोडणीसाठी तेल आहे, मोहरी, हिंग, हळद, हिरव्या मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे. हे आपण जरा शिजवून घेतलेले बटाटे आहेत आणि भिजवून घेतलेले वाटाणे आहेत. चवीपुरतं साखर आहे, मीठ आहे आणि वरून सजावटीसाठी खोबरं, कोथिंबीर आणि चवीला थोडा लिंबू आहे. तर आपण आता सुरुवात करूया पोहे करायला. तेल थोडं आपण जास्त वापरूया, त्यामुळे पोहे मोकळे होतात. जास्त वेळ उरल्यानंतर ते कडकपणा येत नाही त्यात, त्यामुळे फोडणीच्या पोह्यात आपण तेल जरा जास्त वापरूया. ते तेल गरम होईपर्यंत आपण हे पोहे घेऊन त्यालाच थोडं साखर, अर्धा चमचा मीठ आणि हे मीठ आणि साखर पोह्यांना लावून घेऊया आपण. त्यामुळे पोह्यांसाठी वेगळं मीठ साखरेचं प्रमाण सारखं ॲडजस्ट होतं, नाही तर कमी मीठ असेल तर चव चांगली येत नाही. त्यासाठी आपण ह्यात मीठ लावून हे मोकळे करून घेऊया पोहे. त्याचबरोबर तेल पण तापलेलं आहे, त्यात आता मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की त्यात आपण हे मिरचीचे जे तुकडे करून ठेवलेले आहे ते घालूया. मिरची झाल्यानंतर कढीपत्ता घालूया. कढीपत्ता झाला की बरोबर थोडासा हिंग घालूया. जसं आपण म्हटलं की हिंग पचनासाठी चांगलं असतं, म्हणून प्रत्येक गोष्ट फोडणीत हिंग हा गेलाच पाहिजे. तसेच हळद घालूया. हळदीचा आपला स्वतःचा गुणधर्म आहे. हळद झाल्यानंतर त्यात आपण हे भिजवून घेतलेले वाटाणे आहेत ते घालूया. आता हे मिक्स करूया. आपण बटाटे शिजवून घेतले असल्यामुळे ते आता आधी घालत नाही आहोत आपण. ते थोडंसं पाण्याचं भुका भरूया आपण. त्यात झाकण ठेवून जरा वाटाण्याला आम्ही वाफ आणूयात. आपण वाटाणे घातलेले होते, त्याला एक चांगली वाफ आलेली आहे, ते शिजलेले आहेत. बघू शकतो वाटाणे ऑलमोस्ट शिजत आलेले आहेत. त्याचबरोबर आपण बटाटा घालूया. आता बटाटा घातल्यानंतर त्यात आपण थोडं मीठ घालूया परत.
त्यामुळे बटाटा आणि वाटाण्यांना पण मीठ लागेल व्यवस्थित. थोडी साखर घालूया. मिक्स करूया चांगलं. अजून एकदा वाफ आणूया त्याला. ह्याला पण आपण मीठ आणि साखर लावलेली आहे, त्यामुळे आपण मीठ आणि साखर जरा अंदाजानुसारच घालायचे आहे. परत एकदा आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आता हे आपले पोहे वाफ आलेली आहे. तर आपण आता चवीपुरतं लिंबाचा रस घालूया. तर इथे आता आपले फोडणीचे पोहे तयार आहेत. तर आता आपण पोह्यातला 5वा प्रकार बघतोय, गुळ पोहे. तर आता त्याच्यासाठी लागणारं आपण साहित्य आधी बघून घेऊया. हे गुळ पोह्यांसाठी पण आपण लाल पोहेच वापरलेले आहेत, गावठी पोहे. थोडंसं चवीनुसार मीठ आहे, खोबरं आहे, गूळ, तूप आहे स्वादासाठी आणि हळदीचं पान आणि थोडंसं पाणी, कारण आपण गूळ थोडा विरघळून घ्यायचा आहे. तो विरघळला की त्यात आपण मग पोहे घालायचे आहेत. गुळाचं विरघळ म्हणजे कसं, त्याचे खडे राहत नाही, त्यामुळे आपण तो आधी पाक करायचा नाही. जर पाक केला तर ते पोहे घट्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे फक्त विरघळून घ्यायचा आणि त्यात पोहे ॲड करायचे. तर आता आपण कृतीकडे बघूया. गॅस लावलं की आपण त्यात गूळ घालून घेऊया. साधारणतः 1 वाटीभर गूळ आहे. जसं आपल्याला गोड हवं असेल तसं गूळ घातलं की त्यात थोडं पाणी घालूया आपण. तर आपण थोडं अगदी चिमूटभर मीठ घालतो. मीठ जास्त घालायचं नाही आहे, अगदी स्वादानुसार, कारण गुळात पण थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे आपण जास्त मीठ घालणार नाही आहोत. गुळ आपला विरघळत आला आहे. त्यात आपण आता हे हळदीचं पान घालायचं आहे. त्यात आपण वेलची पावडर किंवा काही घालत नाही, तर हळदीचं पान घालतो आहे. हळदीचं पान, गूळ आणि खोबरं असेल तर त्याचा एक वास चांगला येतो, म्हणून आपण हळदीचं पान घालतो. हे असं गाठ मारून घातल्यानंतर त्याचा कुठेही तुकडा उरत नाही किंवा काय नाही. आपण ते अलगद नंतर काढू शकतो बाहेर. पाणी रेडी झालेलं आहे. त्यात काय करूया, आता आपण पोहे घालून घेऊया. आता आपण पोहे घालून घेतलेले आहेत, त्याच्यावर झाकण टाकूया आणि एक वाफ आणूया त्याला. आता त्यात आपण थोडंसं तूप घालूया. गुळात तूप हे घातल्यानंतर, आणि हे साजूक घरचं तूप आहे, त्याचा एक स्वाद म्हणतात तसा चांगला येतो त्या पोह्यात. आता आपण काय करूया, फ्लेम बंद करून घेऊया गॅसची आणि त्यात आता खोबरं घालूया. हे आता आपले गुळ पोहे तयार आहेत खाण्यासाठी. तर आपण ते सर्व करून घेऊया. आता आपण 5 पोह्यांचे प्रकार बघितलेले आहेत. ते पोहे खाऊन कंटाळा येऊ नये म्हणून आपण त्याच्या बाजूला असं एक भोपळ्याचं साधंसं भरीत बघूया.
तर आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया आधी. तर आपण हा इथे लाल भोपळा घेतलेला आहे. हा कच्चा भोपळा आहे. हा भोपळा आपण इथे शिजवून घेतलेला आहे. त्यामुळे भोपळा आहे. चवीनुसार इथे साखर आहे, मीठ आहे. फोडणीत घालण्यासाठी आपण इथे मेथी घेतलेली आहे, मोहरी, इथे हिंग आहे, हळद आणि भोपळ्याच्या भरताला लागणं म्हणजे दही आहे इथे. तशाच सुक्या मिरच्या आणि तेल. तर आता आपण कृती सुरू करूया. इथे बाउल घेतले, त्यात आता भोपळे घालूया. हे सगळं पाणी काढून घ्यायचं आहे भोपळ्याचं. ते स्मॅशरने स्मॅश करूया भोपळा. आपण चवीपुरतं मीठ घालूया, चवीनुसार साखर. चांगलं एकजीव करूया. ते झाल्यानंतर हे आता दही आहे ते आपण त्यात घालून घेऊया. त्यात फोडणी घालणार आहोत. त्यात आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात ती घालूया. जास्त घालायचं नाही कारण कडवटपणा येऊ शकतो त्या मेथीचा. अर्धा चमचा मोहरी, आणि हे मिरचीचे 2 तुकडे घालूया आपण त्यात. सुक्या मिरच्या, थोडासा हिंग आणि हळद. तर चांगलं मिक्स करूया. आपल्या फोडणी आता तयार झालेली आहे, ती आपण या भरीतवर घालून घेऊ. अगदी 5 ते 10 मिनिटात होण्यासारखं आहे. तर इथे आपलं आता हे भोपळ्याचं भरीत तयार आहे. आता त्याच्यानंतर भरीत झालं. आता आपण त्याच्यानंतर बघूया आंबाड्या म्हणतात त्याला. आंबाडा म्हणजे आता ह्या सीझनला आम्हाला आंबाडे मिळतात सारखे, असे जून झालेले आंबाडे घट्ट. तर तसे आंबाडा हा कसं आंबट, गोड, तिखट असा प्रकार केला जातो. त्यामुळे एक तोंडाला चव येते चांगली. तर त्याच्यासाठी लागणारं आता आधी साहित्य बघून घेऊया आपण. हे आहेत हिरवे आंबाडे. तेच आपण त्याची वरची साल जरा काढून हे असे शिजवून घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आता वाटण तयार करायला लागणार आपण आपल्याला त्यासाठी हे खोबरं आहे. खोबरे एक जर आपल्याला चवीनुसार जसं जास्त तिखट हवं असेल तर 1-3 मिरच्या घालू शकतो आपण, किंवा 2 मिरच्या घातल्या तरी चालतात. म्हणजे जसं आपल्याला तिखटपणा हवा असेल तसा. त्याच्याबरोबर 4-5 दाणे मेथीचे, जास्त घालू नये कारण त्याचा कडवटपणा येतो लगेच. तसंच वाटण्यासाठी मोहरी घेतलेली आहे आणि त्याचं हे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. खोबरं, मिरची, मेथी आणि मोहरी. तर आता आपण काय करूया, ते आंबाड्याचं ते वरचं गर आहे तो सगळं आपण या बाउलमध्ये काढून घेऊया. हे असं कुस्करून झालेलं आहे आंबाडा. आपण आंबाड्याच्या हे असंच ठेवतो आहे पण त्याच्यात जरा त्याला आंबटपणा असतो. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालूया. गूळ घालूया. त्याला गूळ जरा जास्त लागतो कारण आंबटपणा असल्यामुळे गूळ जरा जास्त घातला की ते बॅलन्स होतं सारखं ते. हे आता गूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपण ज्यावेळी आंबाडे शिजवून घेतो ते ज्यावेळी गरम असतात त्यावेळीसुद्धा जर आपण गूळ घालून तसं झाकून ठेवला तरी तो त्या गरमीमुळे तो गूळ विरघळतो त्यात आणि एकजीव होतो. त्यामुळे तसंसुद्धा आपण करून ठेवू शकतो की आंबाडा शिजवून घ्यायचा आणि त्यात गूळ घालून ठेवायचा. हे तर मिक्स झालेलं आहे. आता आपण त्यात हे जे वाटण केलेलं आहे ते घालून घेऊया.
हे वाटण जरा तिखटच करायचं आहे, त्यामुळे आंबट, गोड आणि तिखट हे एक चांगल्या प्रकारे होतं त्यात. आपण त्याला आंबाड्याची चटणी पण म्हणू शकतो, पण इकडे असं प्रचलित आहे की त्याला आंबाडाच म्हटला जातो. तर हा आपला झटपट असा होणारा चविष्ट प्रकार आंबाडा तयार आहे. तर आपण आता 5 प्रकारचे पोहे बघितलेले आहेत इथे. त्याच्यासोबत खाण्यासाठी म्हणून आंबाड्याची चटणी आहे आणि भोपळ्याचं भरीत आहे. तर आपण हे आता ह्या ताटात वाढून घेऊया. तर हा आपला दिवाळीचा फराळ म्हणजे पोहे तयार आहेत. तर ह्या पोह्यांची रेसिपी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि चव तुम्हाला कशी वाटली याची ती कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, उत्साहाची आणि भरभराटीची जावो. तसंच सात्विक खा, स्वस्थ राहा आणि पाहत राहा प्रुडंट. धन्यवाद.